नमस्कार। आज कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रामधील कोविड पॉझिटिव्ह रुग्णांची संख्या 143 वरती गेलेली आहे। यामध्ये 85 डोंबिवलीचे आहेत, 46 कल्याण भागातील आहेत, टिटवाळ्यामधील आहेत, मोहनेमधील 6 आहेत आणि हा आकडा आपला दैनंदिन वाढतो आहे, आपण सर्वांच्या लक्षात आला असेल। मला अनेक नागरिकांचे फोन येत आहेत, मेसेज येत आहेत की आपला आकडा वाढतो आहे, त्याचं कारण काय, त्याची काय काळजी आपण घेतली पाहिजे। मला आपल्याला सर्वांना हे सांगायचे की हा आकडा जो वाढतो आहे, हा जे कोविड पॉझिटिव्ह पेशंटच्या सहवासात येणारे व्यक्ती आहेत, त्यांच्या घरातील व्यक्ती असतील किंवा त्यांचे मित्र असतील किंवा ज्यांचा सहवास त्यांच्याशी आला असेल, अशा व्यक्तींचा हा आकडा आहे। आणि म्हणून वारंवार आम्ही आपल्याला जी विनंती करतो आहोत, आम्ही जे लॉकडाऊन कठोर करत चाललेलो आहोत, काही नियम अजून कडक करत चाललेलो आहे, ते याच्यासाठीच करतो आहे की आपण जर बाहेर पडलात तरच आपल्याला यातील कोणाची तरी पॉझिटिव्हच्या संपर्कात आलेले व्यक्ती असतील त्यांच्याशी आपला संसर्ग आपला होऊ शकेल आपल्याला त्यांच्याकडून। आणि म्हणून आपण घरात राहणे, आणि आपण घरात राहिला तरच सुरक्षित राहाल। घरात आपण आता जी व्यवस्था आम्ही होम डिलिव्हरीची करतो आहे त्याचा आपण उपयोग करा, आणि घरातून आपण बाहेर नाही गेलात तर आपण निश्चित सुरक्षित राहाल। परंतु आता वाढता आकडा जो आपण बघितला तर संसर्ग आपला बाहेर गेला तर वाढू शकेल, म्हणून आपण कृपया घरात थांबावे आणि घरात थांबून आपण सुरक्षित राहावे। धन्यवाद।